I welcome you to my YouTube channel Hansraj Marathi Sindabad. Today that is 17th January 24, I was in Bhigwan, and Bhigwan is one of the migratory place for flamingos. Flamingos migrate from states such as Gujarat, Rajasthan, as well from Iran, Afghanistan, Pakistan, and even from Israel. Most flamingos that leave the colony go either southwest to winter in Spain or southwest to winter in Tunisia and Turkey, and they also come to India. So all bird lovers, those who want to watch flamingos, they visit to Bhigwan, which is near Baramati. I am from Akola, Vidarbha, and I have to travel near about 480 kilometers to watch flamingos in Bhigwan. And I had been to Bhigwan for several years. From last 3 years I am visiting Bhigwan, and here in Bhigwan there are many accommodation facilities. One is Kranti Flamingo, another is Agni Pankha, and many others. They provide guides, boats, jeeps. They also take you to grassland. Now here you can see these are the greater flamingos, and they are pink in color. Some of them they are grey, they are juvenile. Here they come and eat algae, and then they get the color. And here, this year in Bhigwan, the number of flamingos which have migrated is less. In Bombay you can see lakhs of flamingos in Washi Creek, Thane, Bhandup pumping station. There are places in Bombay where you can see these lesser flamingos and even greater flamingos. So people visit these places, those who want to photograph the birds, their beauty. Now here you can see the movement of this flamingo while he is eating the algae. He is moving his both legs, and it seems like he is dancing. Now these are juvenile one. Here in Bhigwan, not only flamingos migrate, so many water birds. Now you can see here glossy ibis. They are also here. There are many other birds also. Small egrets, great egrets, pond herons, grey herons, then darter, then bar-headed geese, then northern shawler, red-crested pochard, and other rafters are also here. These are black-winged stilt. So one who loves to watch birds, they arrive at Bhigwan. I have made this video bilingual, so I will now speak in Marathi. मी तुमचं पुनश्च एकदा माझ्या हंसराज मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मी 17 जानेवारी 24ला भिगवणला आलो. इथे क्रांती फ्लेमिंगो आणि अग्निपंख असे 2 फ्लेमिंगो पॉईंट्स आहेत. नागरी कुटुंबीय हे चालवतात आणि गाईड्स आणि बोटी प्रोव्हाइड करतात.
इथे सगळी जेवणाची वगैरे व्यवस्था असते. आता हा आपण एक बगळा पाहतोय की ज्यांनी मासोळी पकडली आहे आणि तो ती गिळेल. साधारणतः यांनी 8 ते 10 मिनटं ते गिळायला लावली. तर ते पूर्ण जर 8 ते 10 मिनटाचं शूटिंग टाकलं तर ते कंटाळवाणं होईल. मी ते 3-4 तुकड्यात त्याचं शूटिंग घेतलं होतं. तर आता इथे ह्या उज्जैनीच्या बॅकवॉटरच्या तलावावरती खूप मोठ्या प्रमाणावर मासेमारीही होते आणि खूप मासोळ्या आहेत. इथली चिलपी मासोळी ही खाद्यप्रेमींमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. तेवढ्याकरता पुण्याहून लोक भिगवणला येतात. म्हणजे फक्त पक्षीप्रेमीच येतात असं नाही, मासोळीप्रेमीही इथे येतात. ते मासोळी खाण्याकरता येतात. तर अशा प्रकारे इथले ह्या ज्या मासोळ्या आहेत ह्या अनेक जीवांना अट्रॅक्ट करतात. इथे मोठ्या प्रमाणावर शिकारी पक्षी, राफ्टर जे आहेत, ईगल आणि ऑस्प्रे वगैरे सगळे हेही असतात. आणि इथे हे सीगल्सही आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ब्लॅक हेडेड सीगल आहे, त्याच्यानंतर ब्राऊन हेडेड सीगल आहे, पलाज ईगल आहे. आता याच्यानंतर पलाज ईगल मासळी गिळताना तुम्हाला दिसेल. तर हे गल्सही मोठ्या प्रमाणावर इथे स्थलांतरण करतात. अशा प्रकारे इथे पक्ष्यांची मांदियाळीच असते. आता हा पहा, पलाज ईगल यांनी मासळी पकडली आहे, तो ती खातोय. आणि इथे जर तुम्ही बारकाईने जर ह्या पक्ष्यांवर लक्ष ठेवलं तर हे असे अनेक पक्षी अनेक गोष्टी खाताना तुम्हाला दिसतील. आता ह्याच्यामध्ये अजून एक जे मोठे पक्षी जे आहेत ज्याच्यामध्ये ओपन बिल स्टॉर्क ज्याला म्हणतात, ज्याची चोच अशी मधनं उघडी असते, तो शंख आणि शिंपले खातो. त्याच्याच करता त्या चोचीची ती रचना तशी केलेली आहे. हा पहा आहे ओपन बिल स्टॉर्क. याच्या चोचीच्यामध्ये फट आहे. यांनी हा शिंपला पकडला आहे आणि हा आता फोडून तो खाईल. हे इथे फार मोठ्या प्रमाणावर ओपन बिल स्टॉर्क्स आहेत. त्याच्यानंतर स्पून बिल स्टॉर्क्स आहेत ज्यांची चोच चमच्यासारखी असते. त्याच्यानंतर ब्लॅक हेडेड आयबीस पण इथे आहेत. त्याच्यानंतर हे इथे आणखीनही अनेक आयबीसचे प्रकार आहेत ज्याच्यामध्ये हा ग्लॉसी आयबीस एक मोठ्या प्रमाणावर इथे आहे. आणि हे सगळे पक्षी यांना इथे भरपूर प्रमाणात खाद्य मिळतं. आता ब्लॅक हेडेड आयबीसला मराठीमध्ये कुदळ्या म्हणतात. त्याची चोच ही कुदळीसारखी असते, काळ्या डोक्याचा शराटी. अशा प्रकारे इथे भिगवणला फार मोठ्या प्रमाणावरती पक्ष्यांचं आगमन झालेलं आहे. आता ह्या थव्यामध्ये रेड क्रेस्टेड पोचार्ड आहेत, नॉर्दर्न शावलर्स आहेत. आणि आता ह्या थव्यामध्ये बारहेडेड गीज नाही आहे, ते कुठेतरी काठावरती गवताची पाती खात बसलेली असतील. हा एक पक्ष्यांचा थवा येऊन तिथे आता स्थिरावणार आहे. आम्ही संध्याकाळच्या बोटिंगला जेव्हा निघालो तेव्हा त्यांनी थोडंसं आम्हाला दूरच्या ठिकाणी आणलं. मध्ये एका ठिकाणी आपण पूल क्रॉस करताना दिसतो, तो पूल क्रॉस करून त्यांनी नेलं. या गाईड्सना इथला कोपरा तळलावाचा माहिती आहे आणि त्यांना पक्ष्यांचे पत्तेही ठाऊक असतात की कोण्या कोपऱ्यात कोणता पक्षी आहे. हे उडतानाचं विहंगम दृश्य आहे. यांच्या लाल रंगाच्या पंखांमुळे त्यांना अग्निपंख किंवा रोहित म्हणतात. आता हे उडाले आहेत आणि आमचं जे बोटिंग होतं ते आम्ही 2-2.5-3 तास जवळपास बोटिंग केलं. आता सूर्यास्त होतो आहे, त्याच्यामुळे परतीचा मार्ग आमचा सुरू झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.